बांधाला आहे बोली की झाडाला आहे? आहे का तिकडं? तर नमस्कार मंडळी, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, अजून मी गावालाच आहे, चिमग्याला आलेलो होतो आणि आज आलो मी सावरी फाट्यावर. तर आज सावरी फाट्यावर आलो आहे. सावरी फाट्यावर कशा असं फिरायला आलो आहे. एक टाल्या पण आईने सांगितलं, टाल्या म्हणजे एक मधीचं पोळं. पहिले एक व्हिडिओ बघितलंच असाल तुम्ही. तर तेच काढायला आलो इथे. आणि तेच काढायला म्हणजे नाही, काजूची जरा बाग पण तुम्हाला दाखवतो आमची आहेत. बांधाला आहे बोली की झाडाला आहे? आहे का तिकडं? मित्रांनो, अजून काही भेटलं नाही. तर हा घर आहे ना, तो पहिली जमीन आमच्या इथलीच होती, तर ती विकलेली आहे. आणि त्यांनी घर बांधलं दुसऱ्यांनी, ते ज्यांना विकलेले आहे त्यांनी कंपाऊंड घातलं इथे. इथे बोरिंग लावलेले आहे. आहे रुईचा झाड. आणि ही आहे ती आमची म्हणजे काजूची बाग आहे तिकडे. आणि थोडे वरती आहेत काजूच्या साईडला, रस्त्याच्या वरती. इथून नाही तर थोडे वरतून बांध आहे, तिथून काजू. हे आमची आहे इथे काजूची. त्या बाजूला असेल, त्या बाजूला. चल बघ तिकडे दुसरा बांध बोलली, मग इकडे पण बघूया. अरे ती गेट जवळ बोलली, मग गेटचा हात आहे का नाही? दुसऱ्या बांधाला म्हणजे आता कुठे दुसऱ्या बांधाला बघूया तरी पण. दुसऱ्या बांधाला गेटच्या तिथून दुसरा बांध. अरे गेटचाच बांध बोलली, कशी येड्यागत बोलते रे, मला तेच समजत नाही. दुसरा बांध म्हणजे हा काय? हा एक बांध, तो एक बांध. दुसऱ्या बांधाला कुठं आहे? ह्याला बघ. ह्याला बघ, ह्याला कसं असेल ते सांग मला. सर तो आमचा कुठला डोंगर आहे रे? हबूचा उंबर ना रे? हबूचा उंबर. तो हबूचा उंबर आहे आमच्या इकडचा. पावसाळचा मस्त दिसतो. आता सर्व खाक झालाय जलून. नाही रे, देवा तिथेच आहे, इकडे नाही. दुसऱ्या बांधाला पण तिथेच असेल रे, मला पण तसंच वाटते. नीट सांगत पण नाही ना. फक्त सकाळी मी विचारला परत कुठे आहे म्हणून सांग. ती बोली अब गेट असा शिरतो ना. मी बोललो गेट बसून आतमध्ये कुठे त्या साईडला? बोलतो दुसऱ्या बांधा म्हणजे ह्या साईडलाच आहे ना. बोलतो हां बोलली. अजून आहे घरे. तर पहिले ह्या काजूंवर बिया भरपूर व्हायच्या नवसान. आता एवढ्या होतात बिया, पण कसं वनवा लागतो ना, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे. आणि यंदा तर काय पाऊसच पडतोय. आज पण बघा पावसाचं हे आहे वातावरण, वरती आबोट पडलाय नुसता सावाट. आता थोडा ऊन आला आहे, म्हणजे नाही तर सूर्य कुठं किरणच नव्हती दिसत अशी, पण काळोख झालेला. तर शोध मोहीम चालू आहे आमची. शोधणार, तरी पण नाही भेटला तर जाणार घरी. म्हणजे काजूची बाग जरा दाखवतो तुम्हाला, बस, बाकी काय नाही. इथे आंब्यावर नाही रे, एवढा आंबा हलवला कदा. आणि पण इथे कशाला येईल ती एवढा बघायला? हाय रे, हा घराजवळचा.
बघ एकदा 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 नजर टाक. नारली व नाय हेड्या, आंब्याला हलवूया एकदा. इथे नजर टाक एकदा. अरे आंब्याला नाही आहे रे, बघ आंब्यावर नाही आहे. फुकट खाली नको. हो दिसतायत दिसतायत का एक माशी तर दिसली. बघ मग. तर मंडळी आम्हाला काय अजून टाल्या भेटला नाही. एवढी चांगली नजरवाली माणसं होती देव्यासारखी, म्हणून अजून काही भेटला नाही आम्हाला टाल्या. संध्याकाळी जाऊन परत पप्पांना विचारायला लागेल आणि मग शोधू मग परत येऊन. नाहीतर कोणी काढून नेला असला तर मग नाही भेटणार, कोणाला परत दिसला असला तर. तर आता हा यांचा कंपाऊंड गेट खोलले त्याचा. झोपला आता दिप्या. चल नाही ते तिकडून चल, शेततलीकडून चल. अरे हाय किती हाय बाहेर काजू. शुक्रवारी आपण पोचू. पाहू शकता इकडून पूर्ण कुपन पॅक केलेले. पहिली नसायची, आता पूर्ण पॅक आहे कुपन. ही ते आहे चौदार टाकी. कुठे गेली चौदार टाकी? हा बघा ही काय इथे चौदार टाकीला बोलतात. एक आपल्याला आहे ही. बाजूला हो तू कुठे मध्ये मध्ये नाचतोय. आपली उचलूया काय? पाहू शकता कशा प्रकारे आहे चौदार टाकी. फाटा काढून दाखव ना. आणि हे शेततली, ह्याच्यामध्ये कागद टाकलेला, पण तो कुणाचा बैल पडला ह्यांचा ना, किसना बाबांचा. धुंबी झालेली त्याच्यामुळे तो बैल गेलेला खाली. त्याला काढायसाठी ते कागद फाडावा लागला. तुम्ही जर कागदच टाकलेला नाही तर शिरायला कुपन कुठून आपल्या ही कुठून आहे खुल्ला गेट खुला. इथून जाऊया आतमध्ये नुसता डायरेक्ट वर चढता आला पाहिजे आतमधून. मग तिकडून चल, तिथून बघू उडी टाकून. तिथून नाही आहे, इथूनच काय केलंस तू? अगं इथून बघूया दगडीवरून ट्राय करू. या बघ तू आत. आई पण काट्या गुट्यात न जाणार. चला सीताराम बाबांच्या त्या कंपाऊंडातून तारावर उडी टाकू. चल ठीक. तर मित्रांनो बघा इकडून आलो आता, ह्या कंपाऊंडात शिरलो आणि इकडून मग तारावर उडी टाकली. जांभळीचं झाड ते पण तुटलं, त्याची फांद मोठं होतं जरा, ते तुटलंय. चक्रीवादळानं पूर्ण वाट लावून टाकली. तुम्हाला माहितीच आहे कोकणामध्ये कसं चक्रीवादळ झालेलं. आणि हे काजू आता छोटे छोटे आहेत ना, ते लावलेले 1 वर्ष पेटले, परत जगलेत. काही जगले काही मेले. आणि बाकीचे सर्व भरपूर काजू होते, मोठे मोठे आहेत ते आता तुम्हाला दिसत नाहीत. छोटे छोटे कलमी काजू होते, सरकारी म्हणजे कलमी काजू. अशी कुंपण गेली अशी खाली, खालतून त्या तिकडे गेले, तिकडून अशी वरती आले होलाच्या साईडून, आणि इकडून अशी आले ह्या साईडला. जे पहिले काजू होते ते सरकारी नव्हते, ते मोठे मोठे, तेवढे सर्व तोडून टाकले. थांब जरा दाखवू द्यायला भेटू दे व्हिडिओमध्ये, काहीतरी दाखवायला काजू बी राहू दे जरा. तर हा जुना काजू, हा सरकारी काजू नाही आहे. हे मोठे मोठे आहेत ना काजू, ते सरकारी नाही आहेत, म्हणजे कलमी काजू त्यांना बोलतात. ह्याला ताण लागली, हाय तेव्हा भेटला ना पाणी. पंप आला आहे. तर मंडळी आता म्हणजे बिया संपत आल्यात. उलगवून जावा नाही तर खकवत नाही काजू. काल मी खाल्ला ते खकावला.
बाप्यानं नाही खतपत होय म्हातारा काय नाही चावत. दाढी तरी आले बाप्या बोलायला बाप्या काय बोलतोय व्हायचं? स्वतःला ठोक. हो थोप काय थोप सुरीन घास गालावर काय करतान सुरी एकदा फिरव फिरवून झाला पण होय काही काय? वेळ नाही अजून लवकर वय नाही झाला हे बघा हे कलमी काजू आहेत हे अगोदर लावले वय नाही झालं आता पिकाटलं वय कुठे हे बघा इथे अशी काजूंचा म्हणजे पूर्ण झोपकेरी होता इथून वरतून जर कोणी माणसाने बघितला ना या साईडून रस्त्यावरून तर या काजू जर कोण असला ना इथे तर दिसायचा पण एवढे काजू होते इथे झुपका पूर्ण होता काजूचा इथे याची जाल कशी बोलतात तशा प्रकारे होता इथे हे बघा हे बघा दगडी मारता इथे त्या काजूला तिथे आहे ना लालवाला हां या त्या काजूला दगड मारतायत कोण पाडतं तर बघूया ना आता अरे देवानच पाडला दाखव बी अजून दाखव दोन बी दाखव बी बघितलेले दाखव आहेत, ते पण पाडूया आपण हा बघ हा समोरच्याला पाड पूर्ण हा बघा इथे पूर्ण अशी झुपकेरी होता इथून जर खालती कोण बिया जरी काढत असला ना आतमध्ये कंपाऊंडमध्ये तर दिसायचं नाही ते पूर्ण चक्रीवादन तोडून टाकले काजू हार्वेस्ट करून टाकले या पडलेला आहे मित्रांनो या दोन पॉइंट आता पाडायचं सगळं दीपे मालक आहे तर हो मालक आहे ना तर काजूचा बुंदा चुपून या घरात काजूला मालक आहे तर ते बी तर दे त्या बिया का टाकतोस शोधा सोदा काय सोदा मग पाडतच कशाला आमच्या काजूच्या बिया तो पण म्हणा एक दिसलाय चल खाली चल या बिया जमा काजू चल गट खाली आमच्या काजूच्या बिया पाडतात तर मित्रांनो आता जाऊया खाली कंपाऊंड आता पूर्ण राऊंडच मारून जाऊया ह्याच्यावर पण होत्या संपल्या हे जुने काजू आहेत पाहू शकता ह्या साईडून होल आहे कुपणीला आणि त्या साईडून खालतून अशी आले कुंपण ते तिकडून पहिले जो आम्ही आलो ना आतमध्ये त्या साईडून अशी आली खाली आणि अशी इकडून इकडे आली आणि इकडून वरती बिया माप 1 किलो बिया भेटल्या काजू 700 रुपये 1 किलो बियांचं किती रुपये किलो 700 रुपये आहे ना हां 700 रुपये हां मंडंगला 1000 वले असतील वल्या काढून सुके का वल्या सुक्या 200 रुपये किलो असेल चंगडा जब काढून पाहू शकता जे छोटे छोटे दिसतात ना ते थोडे म्हणजे एवढ्या एवढ्या हाईटला ते पण काजू येतात आणि हे आहेत ना ते पण येतात म्हणजे यंदा आलेले ते बिया संपले आता कारण ह्याच्या अगोदर तर भरपूर हे बघा असे हे काजू आडवे पडलेले आहेत पहिले ते आणि हा कोपरा इथे एंड होतो असं खालतून इकडे फिरलाय हे बघा काजूचं ते जे पडले ना काजू चक्रीवादलामध्ये यंदा पण बिया भेटल्या जरा पण एवढ्या नाही भेटल्या आणि बाकीच्या ते रस्त्याच्या वरती आहेत काजू तिकडे ते दाखवायला भेटणार नाही आपल्याला खराब झाला साल्या स्टँड कुठे ठेवलास बघ खाली ते बघ ते तिथून कुंपण आली खाली अशी ठीक आहे बिया सर्व छोटे छोटे दिसतात ना तेवढे काजूचीच झाडं आहेत एवढ्या बिया भेटल्या एवढ्याच भेटल्या आम्ही शोधायला नाही आलो बिया आम्ही फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी आलो मी आमचं कंपाऊंड बाकी काय नाही आणि ते टाळ्या बघायसाठी आलेलो आणि त्याची तुम्हाला बोललो व्हिडिओ पण काढतो आणि हा बघा हा एक मोठा काजू दिसतोय ना सुकलेला तो पण मोठा होता भरपूर बिया यायचे त्याच्यावर पण
बघा किती आडवा पडला तो पण मेला. हे एवढे एवढे काजू आहेत ना, हा बघा ह्याच्या एवढे ते पण येतात. त्याला तर कंपाऊंड झालेलं आहे पूर्ण फिरून. त्याला इकडे इथपर्यंत आलो तर मधून तर नाही फेरी मारली आपण अशी. तर इकडून असा वरतून गेलो, इकडून राऊंड मारत इथपर्यंत आलो. आता इथून वरती नाही जात, इथून डायरेक्ट तिकडे जातो बाहेर. काय तरी तुम्हाला दाखवायचं होतं. काजू बघ, काय बी आहेत. काजू झालेत लाल. हां, तर ते तुम्हाला दाखवायचं होतं. टाल्या ते तर नाही बघायला भेटला. हे बघा इथे बी आहेत. थांब जरा. काजू ते तिथे खाली आहे, पाहू शकता. हा बघ, काढून दे. काढून कशाला असतात दाखवणार आपल्याला. पडला तो, काढला जाऊ दे. जाऊन दे धर. तुला हे काढून घेते. ते लाल नका पिवळा पिकलेला हा तर पिवळा पाहिजे. आता व्हिडिओ आपल्या इथेच थांबवायचे आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जे नवीन असेल आमच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा. तर आता इथेच व्हिडिओ थांबवतो. ऊन पण लागायला लागला आहे भरपूर. जे तुम्हाला दाखवायचं होतं मेन म्हणजे टाल्या. आता कंपाऊंड तर दाखवला, पण जे म्हणजे पहिलं मला ते दाखवायचं होतं टाल्या, तर ते नाही बघायला भेटलं आपल्याला. तर टाल्या आम्ही अगोदर पण काढल्या, त्याची पण व्हिडिओ काढलेली आहे. ती व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, ती जाऊन तिथे जाऊन बघा टाल्या कशा प्रकारे असतं ते. काही कोकणातल्या माणसांना माहिती आहे, काही ठिकाणी वेगळं नाव असेल त्याला. टाल्या वेगळा बोलत असेल काहीतरी. मधीचंच पूल असतं म्हणजे मधमाशांचं, तर त्याला वेगळं नाव असेल. तर ते पण तुम्हाला बघायला भेटेल त्या व्हिडिओमध्ये. केलेली आहे व्हिडिओ अगोदर. संकेत बिंकेत होते म्हणजे संकेत हे आहेत त्यावेळी पावसाळ्यात. तर जाऊन व्हिडिओ बघा, डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. तर आता व्हिडिओ थांबवतो इथेच. तर टाटा, बाय बाय.